उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोनाचे संक्रमण वाढचे थांबचे ना. दिवसेंदिवस 203ची कोरोना रुग्णालय भर पडती असा. आज सगळ्यात जास्ती कोरोना स्फोट हळयाळा भितर जालो. 306 कोरोना पॉझिटिव्ह केसीस आज हळयाळा भितर मेळ्ळी. तशेंच कारवार 126, अंकोला 40, कुमटा 51, होन्नावर 6, भटकळ 4, शिरशी 53, सिद्धापूर 32, येल्लापूर 18, मुणगोड 28 आणि जोयडा 57 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 294 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 78, कुमटा 21, होन्नावर 12, भटकळ 6, शिरशी 55, सिद्धापूर 16, येल्लापूर 17, हळयाळ 77 आणि जोयडा 12 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 20,959 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 17,267 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजुनी 3,459 कोरोना रुग्ण उपचार घेतली आसात. तातूंत भितर 450 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 3,009 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतली आसात. आज 3 कोरोना रुग्णालय मरण जाले आसा. शिरशी 1, मुणगोड 1 आणि हळयाळ 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 233 कोरोना रुग्णालय मरण जाले आसा.